शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती छत्रपती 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 शिवाजी महाराज म्हणजे कोण? छत्तीफत्तीचे बाळ असणारे, त्रस्त मुघलांना करणारे, परत न फिरणारे, तिन्ही जगात जाणारे, शिस्तप्रिय वाणिज्यते जिजाऊचे पुत्र, महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, राजाची चित्त, जय जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा. विजयसारखी तलवार चालून गेला, निगऱ्या छातीने हिंदुस्थान हलून गेला, बाप नख्याने अफजल खानाचा पुतळा फाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांबरोबर लढून गेला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने शक्ती मिळते, राम बोलल्याने पापमुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्यावर आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचं न मिटणार, श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग, देवा आमचा छत्रपती एकटा हिंदवा, हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद, धन्य धन्य त्या जिजाऊ, धन्य धन्य ते शिवराय, धन्य धन्य ते शिवराय. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवते. जय जय